या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। रस्त्यासाठी शिवसेना रस्त्यावर। शिक्षण मंत्र्यांच्या घरावरील तो लॉंग मार्च तूर्त स्थगित। आणि तर आमदारांनी आमने सामने यावं, वैभव नाईकांचं आव्हान। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आपला पूर्वनियोजित दौरा रद्द केलाय। याबद्दल त्यांनी स्वतः माहिती दिली आहे, पाहूयात। खरं तर हा पूर्वनियोजित दौरा होता, कारण पूर्वी असं ठरलेलं होतं की रामेश्वर मंदिरचं भूमिपूजन करायचं आणि काही कार्यक्रम सुद्धा होते, परंतु सध्या मराठा आंदोलन चालू आहे आणि त्याच्यामुळे जरांगे पाटील साहेब हे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या तब्येतीची काळजी ही आम्हाला सर्वांनाच आहे आणि त्याच्यामुळे उद्याचे सगळे पूर्वनियोजित कार्यक्रम रद्द करून मी आता पुन्हा मुंबईला जातोय। निश्चितपणे यातून काहीतरी तोडगा निघेल आणि जरांगे पाटील साहेबांचं जे उपोषण आहे ते मागे घेतलं जाईल असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो। त्यांची तब्येत चांगली राहू दे आणि त्यांचं मार्गदर्शन नेहमी मराठा समाजाला मिळत राहू दे। मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भात सरकार अत्यंत पॉझिटिव्ह आहे। मुख्यमंत्री महोदयांनी तसं जाहीर सुद्धा केलेलं आहे आणि काय चर्चा असेल तर उद्याची मीटिंग झाल्यानंतर मुख्यमंत्री साहेब स्वतः त्यांच्याशी बोलतील असं मला वाटतं। अर्थात तो निर्णय मुख्यमंत्री महोदय सर्वांशी चर्चा करून घेतील आणि यातून काहीतरी तोडगा निघेल अशी आम्ही सर्वजण अपेक्षा करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये। सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून। मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर। पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय। तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात। ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली। संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44। राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांची शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी भेट घेतली होती। या भेटीबद्दल विचारलं असता केसरकर काय म्हणाले, पाहूयात। शरद पवारांनी असं म्हटलंय, सरकारने आता वाट बघू नये, लवकर आरक्षण देण्याची पुन्हा मागणी शरद पवार करत आहेत। नाही, आरक्षण द्यायचं म्हणजे नेमकं काय करायचं हा प्रश्न आहे। आरक्षण ऑलरेडी दिलेलं आहे, जे हायकोर्टामध्ये घेतलं, सुप्रीम कोर्टामध्ये ते टर्न डाऊन झालं, त्याच्यावर क्युरेटिव्ह पिटिशन आहे ती कोर्टाने स्वीकारलेली आहे। मग ते पिटिशन चालवायला लागेल आणि त्या पिटिशनामध्ये जर आपल्याला चांगला न्याय मिळाला तर जी अपेक्षा आहे, म्हणजे हायकोर्टाने ते 15% 12% आणलं होतं आणि ते 12% आरक्षण जर टिकलं तर ते वेगळं आरक्षण आहे आणि ते इतरांबरोबर द्यायला गेलं तर तो पर्सेंटेज खूप कमी आहे, ज्याची अपेक्षा नव्हती। मराठा समाजाची लोकसंख्या खूप मोठी आहे आणि ती लोकसंख्या लक्षात घेता स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची स्वतः ठाम भूमिका। शरद पवार साहेबांसोबत काल तुमची सिल्व्हरला भेट झाली, काय या भेटीमध्ये चर्चा? नाही, माझी ही भेट पूर्वनियोजित होती आणि मी भेटायला जाणार हे फडणवीस साहेबांना सुद्धा माहिती होतं, कारण कसं होतं की महाराष्ट्रामधलं सध्याचं वातावरण गृहीत धरता भेटीतून वेगळा अर्थ सुद्धा निघण्याची शक्यता असते। कारण आमचं आपण बघितलं की आज सुद्धा एक मार्च निघालेला आहे, त्यांच्याशी मी फोनवर बोललेलो होतो की असं काही नाही, कुठली शाळा बंद होणार नाही। असं असताना सुद्धा जर कोणी मुद्दाम येत असेल तर मग त्याला काही अर्थ नसतो, कारण मी स्वतः शिक्षण खात्याचा मंत्री आहे
मी डिक्लेअर केलेलं आहे की खाजगीकरण हा मुळात मुद्दाच नाही आहे. ग्रामीण भागातल्या ज्या शाळा आहेत त्यांना चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर दिलं पाहिजे, त्यांना चांगलं कंपाऊंड वॉल दिलं पाहिजे, चांगल्या टॉयलेट्स दिल्या पाहिजेत, मुलांना बसायला चांगल्या खोल्या पाहिजेत. हे झालं तर महाराष्ट्रामध्ये क्रांती घडेल. मुलांना चांगल्या लॅब्स मिळतील, मुलांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिक्षण मिळेल. त्याच्यासाठी गुंतवणूक करायला लागते आणि ही गुंतवणूक आज सुद्धा CSRच्या माध्यमातून लोक पैसे खर्च करत असतात, परंतु त्याचा थेट उपयोग हा विद्यार्थ्यांपर्यंत येत नाही आणि त्याच्यामुळे चांगला रिस्पॉन्स या स्कीमला मिळू शकेल. आणि हे सगळं आदरणीय पवार साहेबांना सुद्धा सांगायचं होतं. जसं मी शिक्षकांच्या संघटनेत एक शिक्षकांची संघटना चुकून राहून गेलेली जी समिती आहे ती प्राथमिक शिक्षक समिती, त्यांची मी गुरुवारी बैठक ठेवलेली आहे. परंतु जे शिक्षक संघटना सगळ्या कालच्या मिटिंगला आल्या तर सर्वांना पटलं की याच्यामध्ये मुळात मुलांच्या हिताचं आहे. आणि इथं आपण जिल्हा परिषद शाळांना नाव नसतं, जे जिल्हा परिषद शाळा नंबर 1, 2, 3 तसंच राहणार, परंतु जी लोक याच्यावर इन्व्हेस्टमेंट करणार ती लोक त्यांनी 10 वर्ष काळजी सुद्धा घेतली पाहिजे. म्हणजे चांगल्या सुविधा या मुलांसाठी निर्माण होते. दुसरं आहे की जिथं की आपण केंद्र स्तरावर शाळा मजबूतीकरण करतोय याच्यामध्ये कुठलीही शाळा बंद होणार नाही. कुठल्या शाळांची संख्या वाढणार आहे, कारण आता प्री प्रायमरी नावाची नवीन ब्रँच सुरू झालेली आहे, ती गावामध्ये राहणारच आहे. त्यामुळे गावातली कुठलीच शाळा बंद होणार नाही. त्याच्यामुळे गैरसमज जो निर्माण होतो त्याच्या संदर्भात मी समजावून सांगितलेलं आहे. आणि मी उद्या तर मला थांबणं शक्य नाही, कारण उद्या मुंबईमध्ये सुद्धा महत्त्वाचे निर्णय व्हायचे. त्याच्यामुळे मला उद्या सकाळी लवकर मुंबईला निघायला लागेल, परंतु किंवा आज रात्रीच निघायला लागेल. परंतु मला असं वाटतं की एवढं सगळं सांगितल्यानंतर सुद्धा कोण जर मोर्चे काढत असतील तर मी स्वतः शिक्षण मंत्री यांनी सांगितलेलं की एकही शाळा बंद होणार नाही, तर मोर्चा काढण्याची कुठलीही आवश्यकता नाही. पालकांचा गैरसमज निर्माण करून देण्याची कुठलीही आवश्यकता नाही. एवढं स्पष्ट सांगितलं असताना सुद्धा मोर्चा निघत असेल तर मी आता सुद्धा कळवलेलं होतं की आता सुद्धा मी आंबोलीला तुम्हाला भेटतो, कारण मला मुंबईला परत जायचं आहे. परंतु मला असं कळलं की त्यांची नेते मंडळी आग्र्याला परत गेलेली आहे आणि त्याच्यामुळे शक्य झालं आणि त्यांनी म्हटलं की आम्हाला येऊन भेटलेलं चालेल, तर आता सुद्धा जाऊन भेटायची माझी तयारी आहे. परंतु उद्या मला इथं थांबता येणार नाही, कारण हा एक महत्त्वाचा विषय आहे जो संपूर्ण राज्याचा विषय आहे आणि त्याच्यासाठी मला पुन्हा मुंबईला जाणं भाग आहे, कारण ह्याच्यावर खूप राज्यामध्ये टेन्शन वाढलेलं आहे आणि आम्हाला सगळ्यांनाच जरांगे पाटील साहेबांच्या तब्येतीची काळजी आहे. भाई, जो मोर्चा निघतोय उद्या 20 पटसंख्या अभावी जे मोर्चा काढतात त्यांच्याशी तुमचं बोलणं झालं होतं का? आणि त्यानंतर त्यांच्याशी फोनवर बोललेलो होतो आणि त्यांना मी सांगितलेलं होतं की असं काही नाही आहे. बंद करायचा निर्णय असेल तर तो मला घ्यायला लागेल, खालच्या स्तरावर तो निर्णय कसा होईल. आणि त्याच्यामुळे असा काही निर्णय झालेला नाही आहे आणि त्याच्यामुळे मुलांना जर चांगल्या सुविधा मिळत असतील तर त्या सुविधा मुलांसाठी निर्माण केल्या गेल्या पाहिजे. त्याच्यामध्ये फक्त जे पत्र जे काढलेलं आहे कमिशनरने आमच्या आयुक्तांनी ते काही शासनाचं फक्त नाही, आयुक्तांच्या स्तरावर निघालेलं आहे. निर्णय हा शासनाच्या स्तरावर होतो आणि त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा आपल्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे की कुठली शाळा बंद होणार नाही. त्याच्यामुळे मोर्चा काढण्याचा काही प्रश्न नाही. मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी त्यांना चांगल्या सुविधा या केंद्र स्तरावर कशा तऱ्हेने निर्माण करायच्या त्याचं मार्गदर्शन करणारं ते पत्र आहे. कारण मुलांच्या शिक्षणाशी कोणालाही खेळता येणार नाही. मुलांना दर्जेदार शिक्षण द्यायलाच लागेल आणि तो सरकारचा हेतू आहे आणि कुठलीही शाळा बंद करणं हा सरकारचा बिलकुल हेतू नाही. त्याच्यामुळे हे स्ट्रेंथनिंग केलं जाईल आणि त्या शाळांमध्ये ज्यांना जायचं आहे त्यांची असं बिलकुल नाही. ज्याला त्या शाळेत राहते त्या शाळेत राहू शकतो. तुम्ही उद्या नाही येत, परंतु जर मोर्चा उद्या निघाला तर तुमचे प्रतिनिधी त्यांना समोर जातील का आणि या संदर्भात बोलतील का? नाही, मी आता त्यांच्याशी फोनवरून बोलतो आणि त्यांना आवश्यकता असेल एखादं पत्र लागणार असेल तर आवश्यक आहे आणि ज्याला टीव्हीवर जाहीर करतो त्याने ते समजून घेतलं पाहिजे. विनाकारण लोकांना ईर्षेला बळी पाडणं ही गोष्ट आम्हाला अवश्य त्यांना दर्जेदार शिक्षण दिलं पाहिजे आणि त्या दर्जेदार शिक्षणाची व्यवस्था करत असताना आता व्यावसायिक शिक्षण आलंय ते सुद्धा दिलं पाहिजे. आणि आता प्री प्रायमरीच्या मी आणि शाळा सुरू करतोय त्याच्यामध्ये अधिक मुलांना संधी मिळणार आहे. त्याचं मी आता संघटनांशी बोलून त्याचं एक पॅटर्न तयार करायचं प्रक्रिया चालू आहे. त्याच्यामुळे उगाच कुठल्या तरी अफवांवर विश्वास कोणी ठेवू नये
आणि त्यांनी मोर्चा काढून द्या अशी मी आपल्यामार्फत त्यांनाही विनंती करतो. त्यांनी हे बघावं. हे व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं म्हणजे आज कुठे लेखी दिल्यासारखंच असतं. म्हणजे एक महत्वाचा प्रश्न, सुप्रिया सुळेंनी दौऱ्यामध्ये म्हटलेलं होतं, त्याच्यामध्ये तुम्ही म्हटलेलं होतं की तुम्ही एक जरी शाळा अशी मिळाली तर मी त्यांनी पदाचा असं म्हटलेलं होतं की शाळेमध्ये मध्यालय चालू करणार. हे चुकीचं आहे मुळातच. काल ज्यावेळेला मी पवार साहेबांची भेट घेतली आणि पवार साहेबांच्याकडून एक स्टेटमेंट निघालेलं होतं, ते नगरमधल्या एका शाळेच्या संदर्भातलं होतं, जिथं नृत्याचा एक कार्यक्रम झालेला होता. आणि मी गेल्यानंतर मी सांगण्यापूर्वीच त्यांनी मला सांगितलं की ह्याची मला माहिती मिळाली आणि चुकीच्या आधारावर ते स्टेटमेंट निघालेलं होतं. म्हणजे पवार साहेबांना स्वतःला सुद्धा खरी माहिती मिळालेली आहे की शाळेच्या आवारामध्ये कुठलाही नृत्याचा कार्यक्रम झालेला नाही. ती ग्रामपंचायतीच्या मालकीची जागा होती. ग्रामपंचायतीची रितसर परवानगी घेऊन त्या ठिकाणी त्या मंडळाने तो कार्यक्रम केलेला होता आणि त्या मंडळाला कुठल्याही मद्याच्या कंपनीने स्पॉन्सर केलेलं नव्हतं. त्यामुळे कुठला तरी संबंध चुकीच्या माहिती आधारित तिथे झालेला होता. दुसरं, हे जे शाळांचं इन्फ्रास्ट्रक्चर दुरुस्त होत आहे या संदर्भात सुद्धा मी पवार साहेबांना माहिती दिली. कुठलंही खाजगीकरण होणार नाही आहे याची माहिती दिली. आणि तिसरी माहिती ही, आपण ज्या केंद्र शाळा मजबूत करतोय त्याच्यामध्ये मुलांची सध्याची परिस्थिती काय आहे की जी मोठ्या शाळेत मुलं जातात त्यांचा परफॉर्मन्स 52% असेल तर ह्या छोट्या शाळेतल्या मुलांना 8%च ते ज्ञान मिळतं. हे लक्षात आल्यामुळे त्यांना मुलांवर अन्याय होईल आणि ती मुलं पुढे शिक्षणापासून वंचित होतील. आणि त्याच्यामुळे मजबूतीकरणाचं जे काम चाललंय त्याच्यामुळे शाळा कुठलीही बंद होणार नाही. शाळा आहेत त्याप्रमाणे चालू राहणार. एक शेवटचा प्रश्न, मी पुन्हा येईन असं एक भाजपच्या पोस्टवर याच्यावर सोशल मीडियावर फडणवीसांची ही पोस्ट झाली आणि अशी चर्चा आली की दिल्ली दौऱ्यानंतर अपात्र होतील 16 आमदार आणि पुन्हा फडणवीस हे होतील. नेहमी असं बोललं जातं ते चुकीचं आहे. कसे अपात्र होतील सांगा? कुठल्या मिटिंगला न आल्यामुळे कोण अपात्र होतं का? असं कधीच घडलेलं नाही आहे. त्याला फ्लोर ऑफ द हाऊसवर मतदान करायला लागतं. किंवा पक्ष कोणी सोडलाय का? आम्ही त्याच पक्षात आहोत. कसं हे होणार? आणि त्याच्यामुळे 16 आमदार काय आहे की 2/3 बहुमत असल्यानंतर पक्षांतर विरोधी कायदा लागत नाही. हे माहिती असल्यामुळे ती संख्या होऊ नये म्हणून केलेला हा एक कट आहे. हे आम्हाला सिद्ध करायला लागेल. कारण तुम्ही एका दिवसामध्ये बोलवणार, लोक पोचणार कसे? असं काय आहे का की व्हीप काढून बोलवलेलं होतं? असंही नाही आहे. अशा मीटिंग सातत्याने होत असतात. त्याला सगळे लोक येतात असं काय नाही. त्याचा अजेंडा नाही, फोनवरून सांगितलं जातं. त्याच्यामुळे काही लोक गेली, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी बोलून दाखवलं की सगळ्यांना एकत्र बसून त्यावेळेला निर्णय घ्या, हे सुद्धा बोलून दाखवलेलं होतं. त्याच्यामुळे कुणीही पक्षामधून गेलेले आम्ही आजच्यामधून सुद्धा सांगितलं की आम्ही आज सुद्धा परत येतो. तुम्ही मूळ जे आम्हाला मॅन्डेट आहे जनतेचं त्याप्रमाणे तुम्ही निर्णय घ्या. आम्ही आज सुद्धा परत येतो. माझं रेकॉर्डिंग आहे ना. मग हे जर आम्ही सगळं सांगितलं तर मग असे आरोप कसे करता येते? आणि आमच्याकडे पुरेसं बहुमत आहे, त्याच्यामुळे डिस्क्वालिफिकेशनचा भाग नाही. आम्ही आमच्या तत्वासाठी भांडतोय की जे या बाळासाहेबांची तत्व आहेत ह्या तत्वावर शिवसेना चालली पाहिजे. एवढाच त्याच्यातला मुद्दा. पहिला रिपीट करा, ब्रेक झालेला आहे. म्हणजे आज सगळे कार्यक्रम टाकून आलात. उद्या नेमका काय प्रोग्राम असणार आहे? आरक्षणासंदर्भात जरांगे पाटलांची भेट घेत आहे? नाही, मी जरांगे पाटलांची भेट घेत नाही आहे. जरांगे पाटलांनी मागणी केली आहे की मुख्यमंत्र्यांनी यावं तिथं. म्हणजे मुख्यमंत्र्यांवर त्यांचा विश्वास आहे. आता त्याच्याचबरोबर एवढा मॉब असताना तिथं जावं की नाही, सिक्युरिटीचं काय, हा सगळा प्रश्न असतोच. त्याच्यामुळे त्यांच्याशी ते व्हिडिओ कॉलवर बोलतात की प्रत्यक्ष जातात. व्हिडिओ कॉलवर कदाचित बोलून सुद्धा जाण्यासारखंच आहे ते. परंतु अशी परिस्थिती असताना इथं काही कार्यक्रम करणं योग्य नाही. म्हणून मी माझे सगळे कार्यक्रम रद्द केले उद्याचे आणि मी परत मुंबईला जातोय. कारण आम्ही सगळ्यांनीच मुंबईला असण्याची गरज आहे. मराठा समाजाला सर्वांचाच पाठिंबा आहे. परंतु योग्य निर्णय घेत असताना कुठे आपल्या सहकाऱ्यांशी सल्लामसलत करण्याची आवश्यकता मुख्यमंत्री महोदयांना लागली तर सर्वांनी मुंबईमध्ये हजर असलं पाहिजे असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे मोर्चातल्या लोकांशी मी सुद्धा फोनवर बोललेलो होतो. शालेय शिक्षणाच्या संदर्भातला मोर्चा असल्यामुळे कुठल्याही आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळ तू हा
अगदी घरच्यासारखं. कणीदार, खमंग म्हणजेच गोकुळ तूप. महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण विभागानं कमी पटसंख्या हे कारण सांगून 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या आणि राज्य शासनाच्या वतीने चालवल्या जाणाऱ्या शाळा बंद करून त्या समूह शाळेत समायोजित करण्याच्या निर्णयाविरोधात आजरा येथून शिक्षण हक्क यात्रा अर्थात लाँग मार्च आंदोलन आयोजित केलं होतं. आजरा ते सावंतवाडी असा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या घरावरती हा लाँग मार्च काढण्यात येणार होता. रविवारी रात्री आंबोली येथे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी या आंदोलकांची भेट घेत त्यांच्या शंकांचं निरसन केलं आहे. शासनाच्या त्या निर्णयाविरोधात आजरा येथून शिक्षण हक्क यात्रा अर्थात लाँग मार्च आंदोलन आयोजित केलं होतं. दरम्यान आंबोली येथे रविवारी रात्री शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आंदोलकांची समक्ष भेट घेऊन चर्चा केली. यावेळी या विषयाबाबतचं शंका निरसन त्यांनी केलं. तर महाराष्ट्र शासनाने वाड्यावस्तीवरील कमी पटाच्या शाळा बंद करण्याचा कोणताही निर्णय घेतला नाही. शिक्षण आयुक्त यांनी काढलेल्या पत्रामधील मजकुरामध्ये सुद्धा समूह शाळा निर्मितीचा हेतू या विद्यार्थ्यांना अधिक चांगल्या भौतिक सुविधा उपलब्ध करून देणे व गुणवत्तापूर्ण शिक्षण उपलब्ध करून देणे हा आहे. तसंच शाळा बंद करण्याचा हेतू नसल्याचं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी यावेळी स्पष्ट केलं. यानंतर शाळा बचाव आंदोलनाच्या वतीने 20 पटाखालील शाळा बंद करण्याच्या निर्णयाविरोधात शालेय शिक्षण व मराठी भाषा मंत्री यांच्या घराच्या दिशेने आजरा येथून निघालेल्या लाँग मार्च दीपक केसरकर यांच्यासोबत समाधानकारक चर्चा झाल्यानं व लेखी पत्र दिल्याने आम्ही तात्पुरता स्थगित करीत आहोत अशी माहिती शाळा बचाव आंदोलक कॉम्रेड संपत देसाई यांनी दिली. मुद्दा असा आहे की हे जे काय इंग्लिश शिक्षण घ्यायला पाहिजे असं जे काय बहु केलेलं आहे तो खरं तर गरजेचा नाही आहे. कारण मी नक्की सांगतो की ग्रामीण भागातले अनेक विद्यार्थी आज UPSC आणि MPSC परीक्षा देऊन पास झालेले आहेत. त्यासाठी काय वेगळं काय करायची गरज नाही. फक्त तुम्हाला त्यांचं अध्यापन चांगल्या पद्धतीने सरकारी शाळेंच्यामध्ये कसं मिळेल यासाठी जर सुधारणा आपण करू शकलो भविष्यामध्ये तर इंग्लिश शाळेमध्ये गेल्यानंतर पोरगं चांगलं पुढं जातं असं म्हणणं हे साफ चुकीचं आहे असं आमचं मत आहे. त्याची अनेक उदाहरणं देता येईल. आत्ता मगाशी आम्ही सांगितलं की आजरा तालुक्यातलं देवडे नावाचं गाव आहे. या गावांच्यामधून 2 विद्यार्थी जिल्हा परिषदेत शिकणारे आज क्लास 1 ऑफिसर झालेले आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ते मला वाटतं उपजिल्हा अधिकारी म्हणून आहेत. एवढी उरसला एवढी मोठी क्वालिटी जर जिल्हा परिषद देत असेल तर सरकारी शाळेकडे पालकांनी माझं म्हणणं जास्त लक्ष देऊ नये ही आमची विनंती आहे. मुद्दा असा आहे तुम्ही जो हंटर कमिशन आलं होतं आणि हंटर कमिशन 1882 आलं होतं आणि त्यावेळा महात्मा फुलेंनी त्याच्यासमोर साक्षी दिली आहे हंटर कमिशन समोर. आणि हंटर कमिशन समोरच्या साक्षीमध्ये महात्मा फुले म्हणतात की इंग्रजी ही ज्ञानभाषा आहे. आता ही ज्ञानभाषा देण्याची जबाबदारी कोणाची? सरकारची आहे. मग सरकारनं इंग्रजी शिकवणारे शिक्षक जर पहिलीपासून दिले तर इंग्रजी शाळांच्याकडे जाण्याचा प्रश्नच येत नाही. आमचं म्हणणं असं आहे की जर ती ज्ञानभाषा असेल जगाला जोडणारी भाषा असेल तर त्या भाषेचं शिक्षणसुद्धा शाळेमध्ये मिळालं पाहिजे. आणि हंटर कमिशन समोर 1882 साली महात्मा फुले आणि पंडिता रमाबाई या दोघांनी साक्ष दिलेली आहे. आणि ह्या साक्षीमध्ये स्पष्टपणे महात्मा फुलेंनी म्हटलं आहे की सरकारची जबाबदारी आहे. या माध्यमांना भुलणाऱ्या पालकांना काय आवाहन करा? आमचं पालकांना असं आव्हान आहे की पालकांनी खरं तर भुलू नये. कारण एका बाजूला ज्या कन्सेप्ट असतात कुठलीही संकल्पना जर स्पष्ट व्हायची असेल तर ती संकल्पना मातृभाषेतून अधिक स्पष्ट होते. कारण जपानसारखा देश असेल, चायनासारखा देश असेल, फ्रान्ससारखा देश असेल तिथं इंग्रजी कोण बोलत नाही. इंग्रजी बोलत तुम्हाला पाणीसुद्धा कोण देत नाही. कारण त्या देशामध्ये सर्व शिक्षण म्हणजे अगदी बालवाडीपासून ते उच्च शिक्षण, तंत्रविज्ञान, अगदी नवी टेक्नॉलॉजीसुद्धा जी आलेली आहे ही टेक्नॉलॉजी त्यांच्या भाषेमध्ये, लिपीसुद्धा त्यांनी ती आपली स्वतःची वापरतात. त्यामुळे मातृभाषेतून शिक्षण देणं ही गरजेचं आहे. आणि त्याच्या जोडीला इंग्रजी द्या. म्हणजे इंग्रजी देऊ नये असं म्हणत नाही. इंग्रजी शाळांच्याबद्दल आमचा विरोध नाही. इंग्रजी असलीच पाहिजेत पण ती करत असताना मातृभाषा ही तुम्ही प्रधान असली पाहिजे. कारण मातृभाषेतूनच संकल्पना क्लिअर होतात. कारण आम्ही जो बघतो की आज जेव्हा मी मगाशी असरचा रिपोर्ट तुम्हाला सांगितला, असरच्या रिपोर्टमध्ये जिल्हा परिषद आणि नगरपालिकांच्या शाळांची मुलं गुणवत्तेत पुढं का तर त्यांना शिक्षण जे मिळालं ते शिक्षण मातृभाषेतून मिळालं आहे. मातृभाषेतून संकल्पना स्पष्ट होतात. त्या कन्सेप्ट जर क्लिअर झाल्या तर पोरांचा गोंधळ होतो आणि मग ही पोरं गोंधळलेली दिसतात. कॉन्व्हेंटमध्ये शिकलेली तुम्ही कुठलीही पोरं दाखवा की ज्या पोरांच्यापेक्षा आमची जिल्हा परिषद शाळातल्यामधली मुलं कमी नाहीत. हे आम्ही तुम्हाला ठामपणे आणि स्पष्टपणे सांगू शकतो. आणि क्वालिटीच्या बाबतीत जर समजा क्वालिटी पाहिजे असेल तर शिक्षकांच्यावर जो अतिरिक्त बोजा आहे तो कमी झाला पाहिजे. शिक्षक भरतीच नाही, गेली 15 वर्ष शिक्षक भरती नाही. 7-7 वर्ग एक शिक्षक चालवतात आणि तुम्ही सरकार क्वालिटीची त्यांच्याकडे मागणी करताय. सगळे शिक्षक सगळे ज्या ज्या ठिकाणी रिक्त जागा आहेत त्या पहिल्यांदा भरा. क्वालिटी द्यायची जबाबदारी शिक्षकांची आणि पालकांची राहील. ह्या सरकारला आमचं आव्हान आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. वेंगुर्ला शिवसेनेच्या वतीने व आरोग्य विभागाच्या सहकार्याने सिंधुदुर्ग शिवसेनेचे जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ले येथे आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात 42 जणांनी रक्तदान तर मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा सुमारे 300 जणांनी लाभ घेतला आहे. वेंगुर्ले तालुका व शहर शिवसेना यांच्या वतीनं व आरोग्य विभागाच्या सहकार्यानं सिंधुदुर्ग शिवसेनेचे जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज सोमवारी उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ले येथे आयोजित केलेल्या रक्तदान व मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं उद्घाटन सिंधुदुर्ग शिवसेनेचे जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या हस्ते दीपक प्रज्वलनानं झालं. याप्रसंगी वेंगुर्ले उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर संदीप सावंत, डॉक्टर सुबोध इंगळे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय आंग्रे, अशोक दळवी, वेंगुर्ले तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, जिल्हा संघटक सुनील डुबळे, उपजिल्हा प्रमुख सचिन देसाई, तालुका संघटक बाळा दळवी, वेंगुर्ले शहर प्रमुख उमेश येरम, युवक शहर प्रमुख संतोष परब, डॉक्टर अश्विनी माइंडकर सामंत, डॉक्टर स्वप्नाली माने पवार, डॉक्टर PD वजराडकर, डॉक्टर श्याम राणे, माजी जिपस सदस्य नितीन शिरोडकर, दोडामार्से तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, सावंतवाडी शिवसेना कार्यालयातील व्यवस्थापक गजानन नाटेकर, नारायण राणे, कौशिक परब, वेंगुर्ले शहर महिला संघटक ॲडव्होकेट श्रद्धा बाविस्कर, सायली परब, शबाना शेख, अपर्णा वजराडकर, सामाजिक कार्यकर्ते आर्मिस आल्मेडा, डॉक्टर चैतन चुबे यांसह जिल्हा रुग्णालय आरोस व उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्लेमधील कर्मचारी तसंच शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचं स्वागत नितीन मांजरेकर, उमेश येरम यांनी केलं. यावेळी रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना नितीन मांजरेकर पुरस्कृत अक्कलकोट स्वामी समर्थ यांचा फोटो असलेली ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलंय. त्याच्यानंतर आरोग्याचं इथे रक्तदान केलं. त्याच्यानंतर म्हणजे खरोखरच ते म्हणजे परमेश्वराची पहिला आशीर्वाद घेतला, नंतर लोकांची जनसेवा केली आणि त्याच्यानंतर त्यांच्या कार्यक्रम म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण बघितलं की केक कापणे, पार्ट्या करणे असे कार्यक्रम होतात. पण हे समाज उपयोगी कार्यक्रम करून आपलं नाव लौकिक करणे आणि सचिनजीबद्दल बोलायचं तर समन्वयक म्हणजे खरोखर म्हणजे कुठे काय अडचण आली तर डोळ्यासमोर पहिलं नाव येतं सचिनजीचं. म्हणजे कुठची अडचण कार्यकर्त्याला असू देत, आमच्या नेत्यात असू देत किंवा पदाधिकाऱ्यात असू देत की कुठे काय असेल तर सचिनजी बरोबर त्यांना शांत करून किती रागात जरी माणूस असला म्हणजे दीपक भाई नंतर जर समजा कोण असतील म्हणजे कोणाला शांत करण्याच्या हातखंड मी आता वर्षभरात बघितला तर कोणी किती रागात असला तरी सचिनजीकडे गेल्यानंतर तो राग त्याचा शांत होणारच आणि त्याचं कामही 100% होणार. असं नाही की बाबा नुसतं गोड बोलून थांबतात तर त्यांचं काम करण्याची पद्धत होतात. त्या दिवशी आम्ही मंत्रालयात होतो. एका दिवसात त्यांनी वेंगुर्ला नगरपालिकेचे 3.5 कोटीची कामं एका दिवसात मंजूर करून घेतली. म्हणजे एवढा त्यांचा आपल्या वेंगुर्ला शहरावर किंवा मतदारसंघावर त्यांचं लक्ष आहे आणि प्रत्येक वेळी बघितलं तर ते वेंगुर्ला, दोडामार्ग, सावंतवाडी ह्या विकासासाठी त्यांनी झपाटून घेतलेला आहे. म्हणजे बाकी काय न बघता आपल्या काय त्या गोळ्या पण घेत नसतील पण तुमच्या विकासाकडे त्यांचं एवढा लक्ष आहे तर त्यांचा परमेश्वर रामेश्वराकडे एवढीच प्रार्थना करतो की पुढचा आणि 50 वर्ष त्यांना परमेश्वर असंच सगळ्या त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करू देत, राजकीय क्षेत्रात त्यांचे भरभराट होऊ देत आणि इथेच थांबतो. जय महाराज. आजच्या या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आयोजित केलेल्या रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर याकरिता उपस्थित असलेले सन्माननीय व्यासपीठ, या उपजिल्हा रुग्णालयामध्ये लोकांच्याकरिता सातत्याने सेवा देत असलेले सर्व डॉक्टर, त्यांचे कर्मचारी, सिस्टर, या कार्यक्रमाकरिता उपस्थित असलेले माझे सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी, त्याचप्रमाणे आजच्या या शिबिराकरिता उपस्थित असलेले सर्व या ठिकाणी आलेले सर्व रुग्ण, रक्तदान शिबिराकरिता आलेले रक्तदाते, वेंगुर्ल्यातील सर्व नागरिक बंधू आणि भगिनी, खरं तर या उपक्रमातून मला एकच सांगायचं आहे की समाजामध्ये वावरत असताना, सामाजिक क्षेत्रामध्ये वावरत असताना, लोकप्रतिनिधी म्हणून वावरत असताना लोकांच्या करिता लोकांच्या काही अपेक्षा असतात, लोकांच्या काही आकांक्षा असतात, लोकांच्या काही भावना असतात, त्या समजून घेणं आणि लोकांच्या करिता काम करणं याला सामाजिक कार्यकर्ता म्हणतात असं मी समजतो. त्याच्याकरिता
निवडणुकीमध्ये निवडून यायला पाहिजे, नगरसेवक व्हायला पाहिजे किंवा लोकप्रतिनिधी म्हणून कोणत्याही क्षेत्रामध्ये निवडून यायलाच पाहिजे असं नाही. ज्या समाजामध्ये आपण जन्म घेतलेला आहे, प्रत्येकाचं कर्तव्य आहे की या समाजातील प्रत्येक घटकाला सुखी करण्याचं, समाधानी करण्याचं आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि हे कर्तव्य पार पाडत असताना या समाजामध्ये जी एक संपूर्ण स्थिती आहे, ज्याच्यामध्ये जो तो आपापल्या पद्धतीने काम करत असतो, तो मग डॉक्टर असो, वकील असो, नर्स असो, वॉर्डबॉय असो, सर्व क्षेत्रामध्ये प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने प्रामाणिकपणे काम करत असतो. परंतु हे काम करत असताना आपलं पण कर्तव्य आहे की त्यांच्या मागे ठामपणे उभं राहणं. आज आपल्याला माहिती आहे की हॉस्पिटल म्हटल्यानंतर फार एक विचित्र परिस्थिती आहे. आपण डॉक्टरांना, मी सुद्धा काल या ठिकाणी आल्यानंतर थोडासा सर्वांनी ओरडलो की एक जबाबदारी म्हणून आपण खऱ्या अर्थाने जरी हे आरोग्य शिबिर आम्ही जर आयोजित केलं असलं तर समाजामध्ये प्रत्येक माणसाने पुढे येऊन हे काम केल्याशिवाय आपण नुसते डॉक्टर किंवा सिस्टर हे लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. हे प्रत्येकाचं काम आहे आणि ह्याचीच जाण ठेवून अशा पद्धतीचे अनेक कार्यक्रम हे प्रत्येकाने केले पाहिजेत या मताचा आम्ही आहे. आपलं ध्येय काय आहे की प्रत्येक मनुष्य जरी आपल्या पद्धतीने प्रामाणिकपणे काम करत असला तर त्याला लोकांची साथ लागते. आणि ही साथ जर आपण या सर्वांना दिली तर ते सुद्धा योग्यरीतीने काम करू शकतात. मी आपल्याला एकच साधं उदाहरण सांगतो की या उपजिल्हा रुग्णालय असेल, जिल्हा रुग्णालय असेल, PHC असतील, प्रत्येक ठिकाणी काही डॉक्टर कमी आहेत, काही नर्सेस कमी आहेत, काही वॉर्डबॉय कमी आहेत. परंतु शासनाच्या नियमावलीमध्ये, शासनाच्या धोरणामध्ये शासनाने जे काही नियम आखून दिले आहेत त्या नियमाच्या बाहेर जाऊन या डॉक्टर लोकांना काम करता येत नाही. आज याच हॉस्पिटलमध्ये खरं तर हे बोलणं चुकीचं आहे, परंतु सत्य लपवता येत नाही. अनेक डॉक्टर पगाराविना काम करतायत, पण त्याच्या मागचं काही असं धोरण आहे की काही नियम आहेत. या नियमाला डावलून त्यांना सुद्धा काही करता येत नाही. परंतु ते सोडवण्याचा प्रश्न जो आहे तो सोडवण्यासाठी आम्ही सातत्याने आरोग्य मंत्री असतील, संचालक साहेब असतील, आमचे या भागाचे आमदार मंत्री दीपकभाई केसरकर असतील यांच्या समोर सातत्याने हे प्रश्न मांडत आहोत. आणि मला खात्री आहे की ज्या उणीवा या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आहेत, खरं तर मला सांगायला अतिशय आनंद होतो. आणि हे या ठिकाणी असलेल्या बऱ्याच सिस्टरना माहिती असेल, इथे काम करणाऱ्या लोकांना माहिती असेल की या उपजिल्हा रुग्णालयाच्या पायापासून मी या ठिकाणी सातत्याने येतोय, हे उभारण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतोय. या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर यावे, या हॉस्पिटलमध्ये औषध भंडारामध्ये मनुष्य नाहीये, त्याची उपलब्धता व्हावी, हे सर्व माझ्या परीने प्रयत्न करत असतो. हे प्रयत्न करत असताना मला सातत्याने माझ्या पदाधिकारी, या शहराचे शहर प्रमुख असतील, उभे शहरम असेल, तालुका प्रमुख मांजरेकर साहेब असतील, सुनील डुबे असतील, सर्व सहकार्य करत असतात. आणि हे आमची एक साखळी आहे आणि या साखळीमध्ये प्रत्येकाने आपापलं काम ठरवलेलं आहे. लोकांच्या करिता ज्यावेळी लोक ज्याची गरज लागेल त्यावेळी माझ्यासारखा कार्यकर्ता या ठिकाणी लोकांच्या मागे ठामपणे उभं राहील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. जास्त वेळ घेत नाही. आजच्या या उपक्रमाबरोबर सातत्याने अनेक मंडळांची मागणी असते की आम्हाला या ठिकाणी मला विशेष करून कार्मिकचं नाव घ्यावं लागेल, कारण सातत्याने आपल्या उपजीविकेचं त्या ठिकाणी नोकरी सांभाळून सुद्धा लोकांच्या करता गेली अनेक वर्ष जो मनुष्य काम करत असतो तो लोकांच्या नजरेमध्ये असतो. म्हणून मला असं वाटतं की सातत्याने फक्त डॉक्टर किंवा अन्य कोणताही अधिकारी असो त्यांच्यावर आपण भार न देता आपण सुद्धा आपलं सुद्धा काही ऋण आहे या समाजामध्ये आपण आल्यानंतर सामाजिक सेवा जर वापरत असू तर आपलं सुद्धा काहीतरी कर्तव्य आहे असं समजून प्रत्येकाने काम करायला पाहिजे. आणि हे जर काम केलं तर आपल्याला या ठिकाणी सगळ्यांची साथ मिळाल्यानंतर लोकांचं जे काही दुःख आहे
लोकांचे जे काही समस्या आहेत, लोकांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आपण खऱ्या अर्थाने पूर्ण करू शकतो. मी आजच्या या माझ्या वाढदिवसाप्रसंगी एवढंच परमेश्वर प्रार्थना करतो की सर्वांना सद्बुद्धी, सदिच्छा, सद्वासना, निरोगी ठेवण्यासाठी आपण त्या सर्वांवर कृपा ठेवावी आणि अशीच समाजाची सेवा करण्याची ताकद, बुद्धी प्रामाणिकपणे मला द्यावी अशी मी ईश्वराने प्रार्थना करतो. जास्त वेळ न घेता आपण या ठिकाणी आलात, माझा सन्मान केलात आणि डॉक्टर लोकांनी या उपजिल्हा रुग्णालयामध्ये हे सर्व करण्यासाठी जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही त्यांचे अत्यंत ऋणी आहोत. मला खऱ्या अर्थाने डॉक्टर मायेकर मॅडम यांचं विशेष या ठिकाणी कौतुक करायला पाहिजे की मी लहानपणापासून पाहतो आहे की सातत्याने या वेंगुर्ला तालुक्यामध्ये या ठिकाणी डॉक्टर म्हणून वावरत असताना सातत्याने लोकांच्या सेवेकरता अनेक रुग्णांना त्यांनी मदत करत आहेत. आम्ही सुद्धा त्या जास्तीत जास्त दिवस वेंगुर्ल्यातच राहाव्यात यासाठी सुद्धा प्रयत्न करत असतो. कारण काही वेळा काही लोकांच्या मध्ये गैरसमज असतो, परंतु मला खरोखर त्यांचं कौतुक करायचं वाटतं की समाजामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना जर आपण लोकांच्या करता काम केलं तर लोक आपल्या मागे ठामपणे उभे राहतात, त्याची मला खात्री आहे. म्हणूनच आपण सर्व वेंगुर्लावासियांना विनंती करतो की आपण सुद्धा या ठिकाणी ज्या पद्धतीने काम करतो त्या काम करणाऱ्या सर्वांच्या मागे ठामपणे उभे राहा. खऱ्या अर्थाने परमेश्वर त्याच्यामध्ये आपल्या सद्बुद्धी देऊ अशी ईश्वराने प्रार्थना करून परत सर्वांचा आभार मानतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. विरोधकांकडून खोटे आरोप केले जात आहेत. माझा व या महामार्गाच्या ठेकेदाराचा धुरान्वये संबंध नाही. जर तो असल्यास सिद्ध झाल्यास मी राजीनामा देईन असं आमदार वैभव नाईक यांनी सांगितलं आहे. पाहूयात. महाविकास आघाडी यांच्या वतीने गगनबावडा तरळे महामार्गाच्या दुरावस्थेबाबत लक्ष वेधण्यासाठी राज्य सरकारचं ही पदयात्रा काढलेली आणि या पदयात्रेत शिवसेना ठाकरे गटाचे आमदार वैभवजी नाईक साहेब या पदयात्रेत सहभागी झाले. नाईक साहेब, काय सांगाल, ही पदयात्रेत तुम्ही सहभागी झालात? यापूर्वी देखील आपण या रस्त्यासंदर्भात गणेश चतुर्थीपूर्वी अधिकाऱ्यांसोबत आला होता, रास्ता रोको देखील केलेलं होतं. आता स्वतः पुन्हा परत पदयात्रेत सहभागी झालात, काय सांगाल याबाबत? खरं तर गगनबावडा रस्ता हा पर्यटनाच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने आणि व्यापारी दृष्टीने असा महत्त्वाचा रस्ता सिंधुदुर्ग जिल्हा आणि कोल्हापूर जिल्ह्याला जोडणार आहे. या रस्त्याला खरं तर गेल्या 1-1.5 वर्षापूर्वी हा रस्ता, 2 वर्षापूर्वी महाविकास आघाडी सरकार होतं तेव्हा हा रस्ता मंजूर झाला आणि वर्षभरानंतर या रस्त्याला, वर्षभरापूर्वी या रस्त्याचं टेंडर निघालं. टेंडर निघाल्यानंतर गेल्या मार्च अधिवेशनामध्ये सुद्धा मी या ठिकाणी प्रश्न विचारला होता विधानसभेमध्ये आणि त्या प्रश्नाला बांधकाम मंत्र्यांनी स्वतः उत्तर दिलं होतं की हा रस्ता आम्ही पावसापूर्वी सुरू करू म्हणून. परंतु दुर्दैवाने इथल्या ठेकेदारां आणि आमदारांच्या वादामुळे हा रस्ता पावसाळ्यापूर्वी सुरू होऊ शकला नाही, वस्तुस्थिती आहे. आणि नंतर सुद्धा पावसाळा सुरू झाल्यानंतर सुद्धा आता बघित असाल आपण की हा रस्ता ठेकेदार घेताना त्याचा मेंटेनन्स ठेवला पाहिजे. हा न ठेवल्यामुळे या रस्त्याला छोटे छोटे खड्डे भरण्याचं काम, थुकपट्टी भरण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि लवकरात लवकर हा रस्ता व्हावा यासाठी आम्ही हे आंदोलन तीव्र करणार आहोत. साहेब, दुसरा एक असा आरोप होतो, ज्यावेळी तुम्ही ह्या आंदोलन जाहीर केलं त्याच्यानंतर विरोधकांकडून असं हे होतं की नाईक कंपनीने हे टेंडर मॅनेज करण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत, त्यांची सेटलमेंट या ठेकेदाराबरोबर सुरू आहे, असाही आरोप होतोय. त्याबाबत काय? नाही, ते आरोप हे माझ्यावर सातत्याने होत असतात, परंतु या आरोपाला तुमचं सरकार आहे. आज माझ्या वेगवेगळ्या चौकशी सुरू आहेत, त्यातनं ही एक चौकशी सुरू करा आणि माझा जर या ठेकेदाराशी दुराणी समज असला तर माझी भर रस्त्यात या ठिकाणी राजीनामा देण्यास तयार आहे. आणि आमदारांनी सुद्धा हा रस्ता गेल्या वर्षभरामध्ये
आपण थांबवलं नाही, आपण या रस्त्याला कशी जबाबदारी जर सांगितलं तर आम्ही कुठल्याही या ठिकाणी आमनेसामने येण्यास तयार आहोत. अयोध्ये नाईक साहेब की नाईक साहेबांनी सांगितलं की विरोधकांचं आव्हान मी स्वीकारण्यास तयार आहे. जर माझा त्या ठेकेदाराशी कुठला संबंध असेल तर मी राजीनामा द्यायला तयार आहे, असं श्री नाईक यांनी सांगितलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार, ख ख खमंग ग ग अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. महामार्गाच्या दुरावस्थेमुळे ऊस शेती संकटात आली आहे. सरकारनं दुर्लक्ष केल्याने महामार्गाची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे आता शेतकरी संकटात आला आहे. याला सर्वस्वी जबाबदार सत्ताधारी आहेत असा आरोप सिंधुदुर्ग जिल्हा बँक माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी केला आहे. ही पदयात्रा आता सुरू झालेली आहे. करूळ गावाच्या वेशीवरती आता ही पदयात्रा आली आहे. या पदयात्रेत शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आहेत, महाविकास आघाडीचे पदधिकारी आहेत. आपल्यासोबत जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत साहेब आहेत, जे शेतकऱ्यांचे विषय कायम पोटतिडकीने मांडतात. त्यांना काय वाटतं या पदयात्रेसंदर्भात, आणि ते सहभागी झाले. सावंत साहेब, तुम्ही या पदयात्रेत सहभागी झालात. एकंदरीत शेतकऱ्यांचं तुम्ही बऱ्याचदा नेतृत्व करता आणि शेतकऱ्यांचे विषय तुम्ही मांडताय, आणि या आता पदयात्रेत शेतकऱ्यांचे देखील काही विषय आहेत. काय सांगा? यामध्ये हा रस्ता जो आहे बावडा साखर DY पाटील साखर कारखान्याला जोडणारा रस्ता आहे. कणकवली वैभववाडी तालुक्यामध्ये जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत, सातत्याने रस्ता खराब असल्यामुळे त्यांच्या प्रत्येक लोडला साधारण 2,500 रुपये ट्रकला द्यावं लागत आहेत. आणि म्हणून आज ऊस शेतकऱ्यांचं जे नुकसान होत आहे, याच्यामुळे ऊसाचं असलेलं उत्पादनसुद्धा शेतकऱ्यांनी ऊसाची शेती सोडलेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने व्यापाऱ्यांसोबत शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान या रस्त्यामुळे झालेलं आहे. आणि म्हणून एकंदरीत ह्या भागामध्ये ऊस उत्पादक शेतकरीसुद्धा अडचणीत आलेला आहे. आणि म्हणून आजची पदयात्रा जी शिवसेनेच्या वतीने केलेली आहे, व्यापारी असतील, शेतकरी असतील, सर्वांना या ठिकाणी शासनाला जाग आणण्यासाठी केलेली आहे. आणि म्हणून आज हा बावडा कारखान्याला जो रस्ता जोडणारा आहे, त्याच्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे, भविष्यात ते होऊ नये म्हणून ही पदयात्रा काढलेली आहे. साहेब, ह्या रस्त्याचे काम रखडलेलं आहे, याला कोण जबाबदार आहे? नाही, ह्या रस्त्याचं काम जे इथले आमदार नितेश राणे जे जबाबदार आहेत. या ठिकाणी असलेलं टेंडर कसं उशिरा होईल आणि आपल्या मर्जीतल्या ठेकेदाराला काम मिळालं नाही म्हणून काही वृत्तपत्रामध्ये सोशल मीडियावर त्यांनी नितीन गडकरींना भेटले होते आणि ही या ठिकाणी ठेका रद्द करावा, पुन्हा नव्याने टेंडर काढावं. ह्या प्रक्रियेमुळेच आज या ठिकाणी रस्त्याची वर्क ऑर्डर विलंबाने झालेली आहे. आणि या सर्व विकासाला जे आहेत किंवा रस्त्याच्या विलंबाला आमदार नितेश राणे जबाबदार आहेत. साहेब, रस्त्याचं काम आता आंदोलन होत आहे, त्याच्यापूर्वी देखील चालू झालेलं आहे असं आपल्याला समजतंय. एकंदरीत हे काम आता पुढे 6 महिने हा घाट करूळ घाट देखील बंद राहणार आहे. आता ऊस तोडणी सुरू होत आहे. म्हणून आमचं या ठिकाणी जो सार्वजनिक बांध विभागाकडनं जो भुईबावडा रस्ता आहे, या तातडीने नोव्हेंबरच्या भुईबावड्याचं काम या ठिकाणी होऊन तो रस्ता ऊस उत्पादक आणि व्यापाऱ्यांसाठी चांगल्या पद्धतीने करून घेणं ही जबाबदारी आहे. आणि म्हणून ह्या संदर्भात उद्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांची सुद्धा उद्या भेट घेऊन भुईबावडा घाट 30 नोव्हेंबरच्या त्यांनी पूर्ण करून या ठिकाणी असलेल्या वाहतुकीला पर्यायी व्यवस्था तात्काळ त्यांनी उपलब्ध करून देण्याची आम्ही मागणी करणार आहोत. पण 30 नोव्हेंबरपर्यंतचा घाट तो उपलब्ध नाही झाला तर पुढे भूमिका निश्चितच झाला नाही तर डिसेंबरच्याच पहिल्या आठवड्यात रस्ता रोको आम्हाला करावं लागेल आणि त्याला सर्वस्वी जबाबदार ह्या ठिकाणी सरकार असेल. ओके, धन्यवाद. हे होते सावंत साहेब, जे शेतकऱ्यांच्या विषयासंदर्भात कायम आक्रमक असतात. त्यांनी सांगितलेलं आहे की हा घाट आता 6 महिने बंद राहणार आहे आणि त्या घाटाची जी वाहतूक आहे या घाटाची ती भुईबावडा घाटमार्गे वळवली जाणार आहे. आणि हा भुईबावडा घाटमार्ग हा सुस्थितीत प्रशासनाने ठेवा आणि तो जर नाही झाला तर 30 नोव्हेंबरनंतर म्हणजे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात तीव्र आंदोलन, रास्ता रोको शिवसेनेच्या वतीने केले जाणार असल्याचं सावंत यांनी सांगितलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार, ख ख खमंग ग ग
अगदी घरच्यासारखं. कणीदार, खमंग म्हणजेच गोकुळ तूप. तळेरे गगनबावडा रस्त्याच्या दुरावस्थेसंबंधी आज वैभववाडीत पदयात्रा काढण्यात आली. यात महाविकास आघाडीचे नेते सहभागी झाले. काय म्हणाले खासदार विनायक राऊत पाहूयात. यानंतर आपल्यासोबत थेट खासदार साहेब बोलणार आहेत. खासदार साहेब, आता तुम्ही पदयात्रेत सहभागी झालात, एकंदरीत कसा लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आणि काय या यात्रेमागचं कारण आहे? माननीय संदेशभाई पारकर यांच्या नेतृत्वाखाली गगनबावडा रस्ता बचाव हे आंदोलन आज पदयात्रेच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. त्यामुळे या पदयात्रेमध्ये सहभागी झालेले जे ग्रामस्थ आहेत यांची संख्या पाहिली तर अत्यंत किती महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न आहे हे दिसून येते. मागच्या अनेक वर्षापासून बावडा रस्ता झाला पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही आता लोकप्रतिनिधी प्रयत्न करतोय. सुदैवाने निधी मंजूर झाला, टेंडर झाले, परंतु मागच्या 1 वर्ष झालं तरी त्याचं वर्क ऑर्डर देण्यात आली नाही. याचं कारण आमच्या माहितीप्रमाणे इथल्या सत्ताधारी पक्षाच्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी स्वतःच्या मर्जीतला ठेकेदार मिळावा यासाठी दिल्लीपासून गल्लीपर्यंत प्रयत्न केले, प्रशासनावर दबाव टाकला आणि ही वर्क ऑर्डर दिली गेली नाही आणि त्यामुळे परिणामी आज अपघाताचं प्रमाण वाढलं, लोकांचे जीव जात आहेत आणि म्हणून हा रस्ता तातडीने करा, अन्यथा अधिकाऱ्यांना आम्ही रस्त्यावर बाहेर पडू देणार नाही हा निर्वाणीचा इशारा देऊन आज ही पदयात्रा सुरू केलेली आहे. राऊतसाहेब, विरोधकांकडून असाही आरोप केला जातोय की शिवसेनेचं जे हे आता आंदोलन आहे ही नौटंकी आहे. 2.5 वर्षापूर्वी ठाकरेचं सरकार होतं त्यावेळी त्यांना कुठलाही विकास करता आलेला नाही आणि आता ही नौटंकीबाजी त्या मंडळींकडून करण्यात येते. त्यावर काय उत्तर? त्या विरोधकांना मला सांगायचं आहे, तुमचं कर्तव्य होतं, तुमचे मुख्यमंत्री, तुमचे पंतप्रधान, तुमचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, तुम्ही सम्राट इथले, मग 1 डिसेंबर 2022ला टेंडर काढूनही आज 1 वर्ष झालं तर तुम्ही ह्या रस्त्याची वर्क ऑर्डर का थांबवली ह्याचं त्यांनी आधी उत्तर द्यावं. यस, हे होते राऊतसाहेब सांगितलं की याचं उत्तर हे सत्ताधाऱ्यांनी द्यावं. 1 वर्ष टेंडर निघून देखील का थांबलं त्याचे कारणीभूत हे सत्ताधारी आहेत असं त्यांनी सांगितलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल इमिरत संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. खड्डेमय महामार्गामुळे कोकणातील ऊस कारखान्यांवरती जाण्यास विलंब होत आहे. शेतकऱ्यांचा ऊस वाळून मोठं नुकसान होत आहे. शेतकऱ्यांचंही नुकसान या सरकारमुळे होत आहे. त्यांचा शाप या सरकारला बाधणार अशी संतप्त प्रतिक्रिया शिवसेना जिल्हा कार्यकारिणी सदस्य संदीप सरवणकर यांनी दिले. काय म्हणाले सरवणकर पाहूयात. जिल्हा कार्यकारिणी सदस्य संदीप सरवणकर साहेब. सरवणकर साहेब, गेले 2 वर्ष तुम्ही शिवसेनेसोबत आहात. एकंदरीत या पदयात्रेबाबत काय सांगाल? आजच्या या पदयात्रेमध्ये केवळ हा जो प्रक्षोभ दिसतो आहे, रोष दिसतो आहे, हा केवळ रस्ता एक निमित्त आहे. परंतु ह्या आपलं केवळ स्वतःचं हॉस्पिटल चालावं म्हणून जिल्हा आरोग्य सेवेचे केलेली हाल, त्यामुळे आणि इकडचे लोक कोल्हापूरला रुग्ण जाऊ नये म्हणून हा खडबडीत ठेवलेला रस्ता, यातून एकच दिसतं आहे की आपला कॉंग्लोमॅग्नेट जो व्यवसाय आहे राजकीय तो कसा वाढावा ह्याच्याकडे दृष्टिकोन केला जातो आहे. टक्केवारीबद्दल तर बोंबाबोंब आहे, डांगर घोटाळ्याबद्दल बोंबाबोंब आहे, रस्ता निमित्त झालेला आहे. मी एक स्वतः ऊस उत्पादक आहे. माझा ऊससुद्धा घ्यायला इकडचं DY पाटील कारखान्यातले लोक रिलेक्टंट असतात, नाराज असतात, कारण तुमचा रस्ता बरोबर नाही, तुमच्याकडे आमचं पेट्रोल जास्त जातं, तुमच्याकडे आमच्या गाड्यांची वाट लागते असं त्यांचं उत्तर येतं. आज त्यांच्या जिल्हा बँकेचे मनीष दळवी त्यांचे डायरेक्टर आहेत, ते जाऊन आमच्या रस्त्याबद्दल किंवा आमच्या याच्याबद्दल प्रश्न करत नाही ते DY पाटीलला की तुम्ही ऊस नेला पाहिजे. बराचसा ऊस आमचं सुकत चाललं आहे, बराचसा ऊस आता वाटोळ होत चाललं आहे. ऊस उत्पादक बघा, तुम्ही तिथे कॅमेरा मारा, ऊस किती बाहेर काढलेला आहे बघा लोकांनी. आता तो ऊस असाच आम्हाला रस्त्यात टाकावा लागणार आहे, त्याचा काही उपयोग होणार नाही आहे. आज ही परिस्थिती केवळ या रस्त्यामुळे आलेली आहे. इकडच्या रुग्णालयाची अवस्था आहे, अनेक प्रश्न आहेत. सुशांत नाईक साहेबांनी 10 प्रश्न मांडलेले आहेत. एकाही प्रश्नाचं उत्तर आमदार महोदय, प्रतिनिधी महोदय यांचे देऊ शकले नाहीत.
स्थानिक लोकप्रतिनिधी केवळ पैशाच्या जीवावर आपण निवडून यायचं आणि नंतर फक्त तो पैसा वसूल करायचा, एवढंच जर फक्त बघण्याचं लोकप्रतिनिधींचं कार्य असेल तर मग मात्र लोकांनी ही दुर्व्यवस्था कायम भोगावी लागेल. ही लोकांची जनजागृती आहे. आमदार याच्यातनं जागा होईल, इकडचे लोकप्रतिनिधी जागे होतील हे आम्ही अपेक्षा करू शकत नाही, पण निदान लोक तरी जागे होतील आणि पुढच्या वेळी येणाऱ्या निवडणुकीत त्यांना धडा शिकवतील. कालच आता तुम्ही बघितलं जातीवादी पण शिव्या द्यायला लागलेले आहेत. जसे काय हे मोगलाच्या निजामशाहीच्या राज्यातले मराठी होते असे वागायला लागलेले आहेत. आपल्याच मराठ्यांना आणि आपल्याच जातीतल्या लोकांना शिव्या घालायला लागलेल्या आहेत. एवढा माज आला कुठून? हा पैसा, हा घोटाळ्यातनं माज आलेला आहे. हा घोटाळा आता बंद झाला पाहिजे, हे रस्ते बंद झाले पाहिजे, ह्यातला भ्रष्टाचार बंद झाला पाहिजे. ह्यामुळे ते आपल्याला शिव्या घालायला लागले आहेत, आपल्या लोकांना शिव्या घालायला लागले आहेत, जातीला शिव्या घालायला लागले आहेत. एवढा माज, तो माज उतरवण्याचा फक्त जनतेला अधिकार आहे. म्हणून आम्ही जनतेसमोर जनतेला सोबत घेऊन हा आम्ही सगळे पक्षीय, सर्व आघाडी, इंडिया ज्या नावाला विरोध आहे त्या सर्व इंडियाच्या लोकांनी आज हा मोर्चा आयोजित केलेला आहे आणि तो यशस्वी झालेला आहे असं माझं म्हणणं आहे. तुम्ही पत्रकारांनीसुद्धा याच्यात लक्ष घातलेलं आहे, त्यामुळे तुमचं धन्यवाद. आज जे आमचे प्रश्न आहेत, प्रक्षोभ आहे, तो लोकांपर्यंत जाऊन दे, जनतेपर्यंत जाऊन दे. आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, ते निर्णवलेले आहेत, त्यांना याचं काय वाटणार नाही. त्याची हसतील, खिदळतील, त्यांचं मन रमणार नाही. परंतु त्यांचं मन रमण्यावर आमचे प्रश्न सॉल्व होणार नाही आहेत. आमचे प्रश्न होणार आहे सॉल्व ते केवळ फक्त आमच्या लोकांकडे, आमच्या नेत्यांनी ते चव्हाट्यावर आणले तरच. म्हणून आम्ही त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. विनायकजी राऊत साहेब असतील, सतीशजी सावंत साहेब असतील, संजयजी पारकर साहेब असतील, अतुल राणे साहेब असतील, आमदार वैभव नाईक असतील, सुशांत नाईक असतील, कायम वैभवडीच्या साथीला साथ देतात, पाठीला पाठ लावतात आणि उभे राहतात. या सगळ्यांचा आभार मानतो आणि वैभववाडीतर्फे प्रतिनिधित्व स्वरूपात मी माझे काय प्रश्न मांडलेत, अडचणी मांडल्यात, ते तुम्ही स्वीकारल्याबद्दल धन्यवाद. ओके, हे होते सरवणकर साहेब. सर, आता आपल्यासोबत वैभव सुशांत नाईक आणि सरवणकर यांनी प्रतिक्रिया दिल्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. शिवसेनेनं महामार्गाच्या कामाबाबत आवाज उठवल्यानंतर आता त्यांच्या हालचाली वाढू लागल्या आहेत. सरकारला हा मार्ग सुस्थितीत आणावाच लागेल, अन्यथा यापेक्षा मोठं आंदोलन होईल असा इशारा शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी दिलाय. काय म्हणाले पारकर, पाहूयात. त्यासोबत आपले जिल्हा प्रमुख संदेश पारकर साहेब आहेत, ज्यांनी या संपूर्ण पदयात्रेचं जे नियोजन आहे ते अगदी काटेकोरपणे केलेलं आहे. आणि पारकर साहेब, गेले 15-20 दिवस तुम्ही या पदयात्रेच्या निमित्ताने नियोजन करता, लोकांचा चांगला प्रतिसाद देखील आपल्या. काय सांगाल या यात्रेबाबत? खरं तर मी सगळ्या जे सहभागी झाले त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो की मोठ्या संख्येने या ठिकाणी या जिल्ह्यातली जनता असेल, शिवसैनिक असतील, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असतील, हे या पदयात्रेमध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलेले आहेत. खरं तर हा जनतेचा संताप आहे, उद्रेक आहे. गेली अनेक वर्ष जी रस्त्याची दुरावस्था आहे, ही दुरावस्थेला जबाबदार कोण हा प्रत्येकाचा त्या ठिकाणी प्रश्न आहे. आणि म्हणून ह्या शासनाला जागा करण्याकरता इथले जे जबाबदार लोकप्रतिनिधी आहेत यांना त्या ठिकाणी जागा करण्याकरता ही पदयात्रा आहे. आणि लवकरात लवकर हा रस्ता या ठिकाणी पूर्ण व्हावा आणि जनतेला जो त्रास सहन करावा लागतो त्या त्रासापासून त्यांची मुक्तता व्हावी, हा एक प्रयत्न या सगळ्या पदयात्रेमधनं आहे. पण ज्या पद्धतीनं हा विषय हातात घेतल्याच्या नंतर जो जनतेमधनं उठाव दिसला, लोकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसला, त्यामुळे केवढं महत्त्वाचं हे काम आहे. कारण काय झालं, या भागाचे जे आमदार आहेत ते अतिशय बेजबाबदार आहेत आणि त्यांना त्याची काही पडलेली नाही, लोकांच्या प्रश्नांची काही पडलेली नाही. आपण बघितलं की वैभववाडी तालुक्यातले जे आरोग्याचा प्रश्न आपण हातामध्ये घेतला, तिथेही त्या ठिकाणी सेवा नाही. आज ह्या रस्त्याची सगळी वाईट म्हणजे बिकट अवस्था झालेली आहे. मग या सगळ्याला जबाबदार कोण? आणि फक्त यांनी जनतेच्या मतावर त्या ठिकाणी आमदार व्हायचं आणि लोकांचे प्रश्न सोडवायचे कोणी? आणि म्हणून अशा प्रकारचे जे निष्क्रिय आमदार आहेत हे सत्तेवरनं खाली गेले पाहिजेत. आणि नक्कीच या जिल्ह्यातली जनता, या मतदारसंघातली जनता हे परिवर्तन नक्कीच करेल. शिवसेना महाविकास आघाडी हा जिल्ह्यातल्या जनतेला एक सक्षम पर्याय आहे आणि हा सक्षम पर्याय जिल्ह्यातली जनता निवडतील. आणि हा जनतेचा संताप आहे, उद्रेक आहे. एवढ्या मोठ्या संख्येने लोक सहभागी होत आहेत.
आणि उत्स्फूर्तपणे आपली प्रतिक्रिया या ठिकाणी देतात. सहभागातनं त्या ठिकाणी आपल्याला लक्षात आलेलं आहे आणि म्हणून मी राज्य शासनाला या निमित्तानं एवढंच सांगतो की या पदयात्रेच्या निमित्तानं पहिलं हे काम हातामध्ये घ्या, लवकरात लवकर हे काम त्या ठिकाणी पूर्ण झालं पाहिजे आणि जनतेची या त्रासातनं मुक्तता झाली पाहिजे. खरं तर अनेक प्रश्न आहेत. म्हणजे या ठिकाणी ऊस उत्पादक शेतकरी आहे, याची वाहतूक जी आहे ती याच रस्त्यावरनं होते. या जिल्ह्यातला जो चिरेखाण व्यवसाय आहे त्या चिऱ्याची वाहतूक सुद्धा इकडेच होते. सिलिका मायनिंग हे जे आहे याची सुद्धा वाहतूक याच रस्त्यावरनं होते. जिल्ह्यामध्ये येणारा जो पर्यटक आहे हा सुद्धा याच भागातनं त्या ठिकाणी या रस्त्यावर जातो आणि म्हणून गगनबावडा तळा हा जो या महाराष्ट्राला पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा एक महत्त्वाचा घाट आहे आणि त्याचीही दुरावस्था आणि म्हणून या सगळ्यामध्ये लोकांना जे हाल सहन करावे लागतात, त्रास होतो, याच्या विरोधामध्ये आपण या ठिकाणी या पदयात्रा केलेली आहे. आणि याच्यातनं जर त्या ठिकाणी जर सुधरत नसेल सरकार, राज्य सरकार जर जागं होत नसेल, इथले निष्क्रिय आमदार जर या विषयावर जर गांभीर्य घेत नसतील तर यापुढचा अधिक लोकशाही मार्गाने आज आमचं आंदोलन सुरू आहे. पण यापेक्षा अति तीव्र आंदोलन आपण त्या ठिकाणी करू आणि प्रशासनालाही सांगतो की आपण जबाबदारीनं वागा. जे शब्द आपण जनतेला देता ते शब्द आपण पूर्ण केले पाहिजेत. मागच्या वेळी शिवसेनेनं रस्ता रोको केलेला होता, त्यावेळी इथल्या अधिकारी नॅशनल हायवेच्या सांगितलेलं होतं की जे खड्डे पडले ते आम्ही भरतो, डांबरीकरण करतो, मोठ्या खड्ड्यामध्ये प्लेविंग ब्लॉक बसून आम्ही त्या ठिकाणी सुस्थितीत रस्ता करतो. पण त्या ठिकाणी चतुर्थी होऊन गेली, नवरात्रोत्सव झाला, आता दिवाळी आली तरी सुद्धा त्या ठिकाणी कुठलंही काम या रस्त्यावर झालेलं नाही. आणि म्हणून यातल्या अधिकाऱ्यांना सुद्धा ते सुद्धा याला जबाबदार आहेत. जसं राज्य सरकार जबाबदार आहे, इथला निष्क्रिय आमदार जबाबदार आहे, तसं इथले अधिकारी सुद्धा जबाबदार आहेत. आणि म्हणून या संतापातनं, या उद्रेकातनं त्यांनी त्या ठिकाणी बोध घ्यावा. नसल्यास त्यांना त्याच पद्धतीनं, त्या शिवसेनेच्या पद्धतीनं आम्ही उत्तर देऊ. पारकर साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री आपले सुपुत्र आहेत, ते बांधकाम मंत्री देखील आहेत आणि त्यांचा याकडे दुर्लक्ष झालं आहे का? खरं तर म्हणजे याच्यामध्ये इथले जे आमदार आहेत त्यांना हे रस्त्याचं ठेकेदारी हवी होती, त्यांना या रस्त्यामधले जे टक्केवारी आहे ती हवी होती आणि त्यामुळे मागच्या वर्षी याची निविदा झाली तरी त्या ठिकाणी काम होऊ शकलं नाही. त्यांना इथला हा ठेकेदार बदलायचा होता, आपल्या मस्जिदला ठेकेदार आणायचा होता आणि पैसे मिळवण्यासाठी त्यांचा प्रयत्न होता आणि म्हणून त्या ठिकाणी हे वर्षभर जो नाग तास झाला हा त्या ठिकाणी इथल्या आमदारामुळे झालेला आहे. आणि म्हणून असे हे भ्रष्टाचारी आमदार या म्हणजे मतदारसंघातनं पुन्हा त्या ठिकाणी निवडून येता कामा नये, याचा बंदोबस्त मात्र शिवसेना आणि जिल्ह्यातली जनता नक्की करेल. धन्यवाद पारकर साहेब. हे होते पारकर साहेब. त्यांनी सांगितलं आहे की या सर्वाला जबाबदारी स्थानिक आमदार आहेत आणि त्यांचा बंदोबस्त येथील जनता करेल असं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार, ख ख खमंग ग ग अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. कणकवली विधानसभेकडे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दुर्लक्ष केलं आहे, त्यामुळे या भागातील अनेक प्रश्न रखडले आहेत असा आरोप युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केला आहे. काय म्हणाले सुशांत नाईक पाहूयात. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने पदयात्रा काढण्यात आली आहे. जी गगनबावडा तरेडे महामार्गाची जी दुरावस्था झालेली गेली अनेक वर्ष हा महामार्ग खड्ड्यात गेलेला आहे आणि या संदर्भात आता सकाळीच करूळ ग्रामपंचायतीतून पदयात्रेला सुरुवात झालेली आहे. तर या रत्नागिरी लोकसभेचे खासदार विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा सुरू झाली आहे. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सुशांत नाईक साहेब आहेत. नाईक साहेब, ही पदयात्रा सुरू झालेली आहे, एकंदरीत काय सांगाल या यात्रेबाबत? खरं म्हणजे ह्या करूळ गटाचं काम जवळजवळ 200 कोटीचं काम होतं आणि हे काम जवळजवळ वर्षभर आधी सुरू झालं पाहिजे होतं. पण इथले स्थानिक आमदार जे आहेत त्यांच्यामुळे ही प्रक्रिया रखडली आणि 40% जे काम मिळालेलं होतं भवानी कन्स्ट्रक्शनला, त्या भवानी कन्स्ट्रक्शनला दबाव आणून ते काम थांबवण्याचा प्रकार या इथल्या आमदारांनी केला. पण मी सांगेन मुळात खरं म्हणजे ही जबाबदारी जी होती, इथले पालकमंत्री असतील रवींद्र चव्हाण आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री पण ते महाराष्ट्र राज्याचे आहेत, यांची जबाबदारी आहे. पण नितेश राणे जर असं सांगत असतील की पालकमंत्र्यांनी आमच्या मतदारसंघामध्ये बघू नये तर हे चुकीचं आहे. पालकमंत्री म्हणून रवींद्र चव्हाणांची ही जबाबदारी आहे खरी म्हणजे की या रस्त्याचं काम पूर्ण झालं पाहिजे. कारण जनतेचा रोष हा पालकमंत्र्यांवर येणार आहे, मुळात BJPवर येणार आहे, कारण ते सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत
आणि त्यांनी ही जबाबदारी स्वीकारून या रस्त्याचं काम करावं अशी आमची अपेक्षा आहे. कारण ते जेव्हा लोक जेव्हा भेटायला जातात त्यांना आणि त्यावेळी ते सांगतात की कणकवली मतदारसंघ सोडून बोला, तुमचं वैयक्तिक काम काय असेल तर बोला, पण जबाबदारी सोडू नका साहेब. पालकमंत्री म्हणून तुमचीच जबाबदारी राहणार आहे. या रस्त्याची जबाबदारी ही तुमची आहे आणि तुम्हाला एखादा आमदार सांगतो म्हणून तुम्ही थांबताय हे चुकीचं आहे. जनतेचा रोष तुमच्यावर येणार आहे. नाईक साहेब, आता आज पदयात्रा आहेत. यापूर्वी देखील तुम्ही युवा सेनेच्या माध्यमातून आरोग्याचा प्रश्न असेल, इतर जे बाबी आहेत त्याबाबत आपण आवाज उठवला होता. एकंदरीत ह्या वैभववाडी तालुक्याकडे असेल किंवा कणकवली मतदारसंघाकडे सत्ताधाऱ्यांचं दुर्लक्ष होतोय काय? खरंच दुर्लक्ष होतोय, कारण वैभववाडी एक छोटा तालुका आहे आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम इथले स्थानिक प्रतिनिधी असतील, स्थानिक आमदार असतील ते करतायत. खरं म्हणजे दुर्लक्षित तालुका असला तरी एकमेव तालुका असा आहे की तो रहदारीच्या दृष्टीने किंवा ऊस उत्पादकांच्या दृष्टीने हा खरं म्हणजे महत्त्वाचा आहे. आणि आरोग्याची यंत्रणासुद्धा इथे कोलमडली होती आणि युवा सेनेच्या वतीने या आरोग्य यंत्रणेवरती आवाज उठवण्याचं काम युवा सेनेने केलं होतं. आमदार नितेश राणेंना थेट 10 प्रश्न विचारण्याचं कामही युवा सेनेने केलं होतं. आणि आरोग्याची यंत्रणा आता जे मंगेश लोके आहेत आमचे, त्यानंतर उपोषण केलं गेलं आणि त्यानंतर ती सुविधा जी काय मिळत नव्हती, म्हणजे 100%पैकी आता जवळजवळ 60% सुविधा ही चांगली मिळायचं सरकारी दवाखान्यामध्ये सुरू झालेलं आहे. तरी पण आमची अशी मागणी आहे की या वैभववाडी तालुक्यातील जे सरकारी दवाखाना आहे त्याला उपजिल्हा रुग्णालयाची दर्जा मिळावा, ह्याच्यासाठी सुद्धा आमचं मागणी आहे आणि ती पुढे आम्ही लावून धरू. ओके. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. या मतदारसंघात येणाऱ्या प्रत्येक कामात येथील प्रमुख लोकप्रतिनिधी टक्केवारी घेत आहेत. त्यामुळे त्या मतदारसंघात दर्जेदार कामं होत नाहीत. याकरिता येथील आमदार बदलणं गरजेचं आहे. येणाऱ्या निवडणुकीत जनतेनं परिवर्तन करावं असं आवाहन शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी केलं आहे. पदयात्रेत शिवसेनेचे नेते अतुल रावराणे देखील सहभागी झालेत. दादा, काय सांगाल, पदयात्रेत तुम्ही सहभागी झालात, काय लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो? लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आमचे जिल्हा प्रमुख, माझे सहकारी, आमच्या शिवसेनेचे नेते सन्माननीय संदेशजी पारकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही पदयात्रा सुरू आहे. आम्ही सर्वजण त्यात सहभागी झालेलो, खासदारसुद्धा आलेले आहेत, सर्वजण सहभागी झालेले आहेत. आणि हा जो ज्वलंत या भागाचा प्रश्न आहे, या जिल्ह्याचं हे प्रवेशद्वार आहे. गेले 2 वर्षापासून हा निविदांचा खेळ चालू होता. त्यामध्ये सर्वात दोषी जर असेल तर हा टिल्ल्या आमदार आहे. ज्यावेळेला कॉन्ट्रॅक्टर ठेकेदाराने हे काम घेतलं त्यावेळेला त्या ठेकेदारावर ॲडजस्टमेंट न झाल्यामुळे स्वतःच्या वडिलांना, केंद्रीय मंत्र्यांना घेऊन, गडकरींची भेट घेऊन तिथे अंडर टेबल सेटलमेंट करून नंतर या ठेकेदाराच्या बाजूने हा उभा राहिलेला आहे. हा सर्वात दोषी जर कोण असेल तर हा टिल्ल्या आमदार आहे. आणि हा फक्त कमिशन एजंट आहे आणि हा फक्त कमिशन खायचंच काम करतोय. त्या आम्ही या रस्त्याचं काम हे इस्टिमेटप्रमाणे होतं आहे की नाही हे पाहण्यासाठी वैभववाडी तालुक्याची एक समिती नेमणार आहोत आणि ती याची देखरेख करेल. दादा, तुम्ही या रस्त्यासंदर्भात तुम्ही असेल, संदेश पारकर असेल, त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला होता. बांधकाम मंत्र्यांना याबाबत तुम्ही टीका केली होती. त्यावेळेस इथले जे आमदार आहेत नितेश राणे, त्यांनी तुमच्यावरती टीका केली होती की पारकर आणि रावराणे हे अगदी चव्हाणांच्या जवळ होते, त्यांनी नमकहरामी केली आहे असं देखील तुमच्यावर केली होती. काय माहिती आहे का, आम्ही दोघं नक्कीच पालकमंत्र्यांचे मित्र आहोत, त्याच्या कौटुंबिक संबंधातले आहोत. परंतु राजकारणात त्यांचा पक्ष वेगळा आहे, आमचा पक्ष वेगळा आहे. आमच्या भूमिकेशी आणि आमच्या पक्षाच्या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत. हा जो रस्ता आहे हा नॅशनल हायवेचा आहे. या टिल्ल्या आमदाराला स्वतःच्या मतदारसंघातला रस्ता हा कुठला हेही माहीत नाही. हा राज्य शासनाचा नसून नॅशनल हायवेचा आहे आणि ती सेटलमेंट करायला तो स्वतः गडकरींकडे बापाला घेऊन गेला होता. त्याच्यामुळे त्याला हे बोलायचा अधिकार नाही. दुसरी गोष्ट, जोपर्यंत माझे दुसरे सहकारी सन्माननीय सतीशजी सावंत हे जिल्हा बँकेवर होते तोपर्यंत या टिल्ल्याच्या गाड्यांचे हप्ते व्यवस्थित भरले जात होते. पण जेव्हा सतीश सावंतांनी तो अन्याय सहन होत नाही म्हणून उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली इकडे
पक्षामध्ये प्रवेश केला त्यावेळेला त्याच्या गाड्यांचे हप्ते थकले हे या जिल्ह्याला माहिती आहे आणि ती गाडी ओढून देण्यात आली. त्याने बोलतेवेळी स्वतःची लायकी काय आहे ओळखूनच बोलावं. धन्यवाद राहुल साहेब. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ येस. ब ब क क कणीदार, ख ख खमंग. ग ग अगदी घरच्यासारखं. कणीदार, खमंग म्हणजेच गोकुळ तूप. जनतेच्या पाठिंब्यावरती वडील मंगेश टेमकर यांचा आचरा सरपंचपदी विजय निश्चित आहे, अशी प्रतिक्रिया माजी सरपंच प्रणया टेमकर यांनी दिली आहे. मागील 5 वर्षात जेव्हा मी निवडणुकीला उभी राहिली होती तेव्हा गावात मला वैयक्तिक असं कोणी ओळखत नव्हतं, पण माझ्या वडिलांनी केलेली कामं व त्यांच्यावर विश्वास ठेवून जनतेने भरघोस मतांनी तेव्हा मला निवडून दिलं होतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी गेली 5 वर्ष आचरा ग्रामपंचायतीचा सरपंच म्हणून कार्यभार सांभाळला. या कालावधीत बरीचशी विकास कामं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तसेच आमदारांच्या माध्यमातून बरेच रस्ते, पाणी प्रश्न, तसेच पायवाटा, अंगणवाडी, महिला सक्षमीकरण अशी बरीचशी कामं पार पडली. त्यामुळे वडिलांच्या मार्गदर्शनाखाली गेली 5 वर्ष मी ह्या गावात व्यवस्थितपणे काम करू शकली. या पूर्ण 5 वर्षाच्या कालावधीत वडिलांच्या मार्गदर्शनाखाली तसेच इतर गावातील जे ग्रामपंचायत सदस्य होते त्यांनी तेवढाच सपोर्ट त्यांचा मिळाला. त्यामुळे या 5 वर्षात बरीचशी कामं मार्गी लागली. तसेच गावातील सर्व ग्रामस्थांचा, विशेष करून महिलांचा मोठ्या प्रमाणात सहकार्य मिळाले. त्यामुळे आत्ता प्रचार करत असताना महिला वर्गाचा तसेच ग्रामस्थांचा हा विश्वास आमच्यावर आहे हे दिसून येतंय. त्यामुळे तसा खूप चांगला प्रतिसाद संपूर्ण गावातून आम्हाला मिळत आहे. आचरे गावात बऱ्याच वाडींमध्ये पाणी प्रश्न हा मोठ्या प्रमाणात उद्भवत होता. त्यामुळे पूर्ण गावाची अशी एक नळ योजना आम्ही मंजूर करून घेतली आहे. त्या नळ योजनेसाठी बाजूच्या गावातून आम्ही पाणी संपूर्ण गावाला एकच अशी मोठी नळ योजना करणार आहोत. 4 कोटीची ती नळ योजना मंजूर झालेली आहे व त्याचं काम आता प्रगतीपथावर आहे. त्यामुळे ते जरा व्यवस्थित करून घेण्याची पुढील जबाबदारी ग्रामस्थांनी दाखवलेल्या विश्वासातून ते आता निवडून आलेले सर्व सदस्य तसेच सरपंच म्हणून माझे वडील हे पूर्ण ते काम व्यवस्थितपणे पूर्ण करून घेतील. बचत गटाच्या माध्यमातून आचरा गावात बऱ्याच मोठ्या प्रमाणात महिला सक्षमीकरण करण्यात आले. ज्या महिला कधी घराच्या बाहेरही पडत नव्हत्या त्या आज 100 लोकांच्या सभेपुढे आत्मविश्वासाने बोलत आहेत. अशा प्रकारचं मार्गदर्शन असं त्यांना करण्यात आलं. या 5 वर्षात त्यांना प्रशिक्षण देऊन ते आपल्यासाठी रोजगार निर्मिती आता करत आहेत. त्यामुळे महिला वर्गाचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा आम्हाला आहे. मागील 5 वर्षात आम्ही आमदारांच्या पक्षात दुसऱ्या पक्षातून काम करत होतो, परंतु आमदारांनी कधीही या गावचा सरपंच हा दुसऱ्या पक्षाचा आहे असा विचार न करता पुरेपूर त्यांना आचऱ्याचं कुठलंही काम असेल तर त्यांनी ते लगेच मंजूर करून त्यांच्याकडचा फंड आम्हाला दिला. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास कामं आचरे गावात रस्ते झालेले आहेत. त्यामुळे त्यांचे खूप सहकार्य आम्हाला लाभले या गेल्या 5 वर्षात. आत्ता आम्ही सध्या घरोघरी प्रचारावर भर देत आहोत. आम्ही सर्व घरोघरी प्रचार करत असताना लोकांचा खूप पॉझिटिव्ह प्रतिसाद आम्हा सर्वांना मिळत आहे. त्यामुळे या सर्व उमेदवारांचे तसेच सरपंच मंगेश टेमकर यांचा विजय निश्चित होईल अशी आम्हाला विश्वास आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ येस. ब ब क क कणीदार, ख ख खमंग.
ग ग हा अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. तळेरे वैभववाडी गगनबावडा रस्त्याच्या नूतनीकरणाच्या रखडलेल्या कामासंदर्भात आज महाविकास आघाडीच्या वतीने पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. करूळ येथे या पदयात्रेला प्रारंभ झाला. नादवडे येथे दुपारी या पदयात्रेची सांगता झाली. 17 किलोमीटरच्या या पदयात्रेत शेकडो नागरिक सहभागी झाले होते.
तळेरे वैभववाडी गगनबावडा रस्त्याच्या नूतनीकरणाच्या रखडलेल्या कामासंदर्भात आज महाविकास आघाडीच्या वतीने पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. करूळ येथे या पदयात्रेला प्रारंभ झाला. नादवडे येथे दुपारी या पदयात्रेची सांगता झाली. 17 किलोमीटरच्या या पदयात्रेत शेकडो नागरिक सहभागी झाले होते. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. रस्त्यासाठी शिवसेना रस्त्यावर. शिक्षण मंत्र्यांच्या घरावरील तो लॉंग मार्च तूर्त स्थगित. आणि तर आमदारांनी आमने सामने यावं, वैभव नाईकांचं आव्हान. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.